नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही कमेंट्समध्ये खूप रिक्वेस्ट करत होतात ना की तुम्हाला ताईची रेसिपी बघायची किंवा ताई खूप दिवस आली नाही आहे. तर आज ताई आलेली आहे आणि ताईबरोबर त्यांचा मुलगा पण आलेला आहे. तर सर्वात आधी त्याचं इंट्रोडक्शन देतो. तुझं नाव सांग. अथर्व. तुझी मम्मी कुठे आहे आता? आतमध्ये. ठीक आहे, जाऊया आपण. हो. माझ्या ताई काय करतात इकडे? नमस्ते. नमस्ते. ही पप्पूची ताई आहे, मोठी ताई. सर्वात आता तुम्ही मोठी. म्हणाल ही ताई अजून कोणती? हम्म. तर ही त्याची मोठी ताई आहे, मोठी बहीण आहे, सर्वात मोठी बहीण. आता तू काय बनवते? मी गाजरचा हलवा बनवते. आज आली आहे खूप दिवसांनी, म्हणजे खूप वर्षांनी आली आहे ती, आज 2 वर्षांनी आली आहे. ती म्हणते मी गाजरचा हलवा चांगला बनवते, म्हणजे सोप्या पद्धतीने. आता मी 2 प्रकारचे गाजर घेतले. म्हणजे कसं कोणाला असं वाटतं ना की जाडे गाजर घेतल्याने कीस भरपूर येणार आणि बारीक गाजर. पण वैशिष्ट्य असं आहे की हा बारीक गाजर आहे ना, त्याच्यामध्ये हे व्हाईट दिसतं ना ते कमी असतं, त्यामुळे हे गोड लागणार. आणि जाड्यामध्ये कसं हे जास्त असल्यामुळे आहे ना ते कडूपणा लागतो. म्हणून त्याच्यामुळे जर जाडं जर घेतलं ना, वरचं तासायचं ते. ते पहिलं जरासं असं काय असेल म्हणजे असं जाड असतं ना ते तासून घ्यायचं असं. आणि मग त्याच्यानंतर एवढं मोठं किस्ता नाही येणार. ते बघा हे जाड आहे ना, ते आपल्याला भेटलं नाही पाहिजे. मग परत आपण हे वरचं पण जरा काढून घ्यायचं. हे 2 गार. आणि मग आहे ना तर असं नाही किसायचं आपण, कारण हे येईल ना, म्हणून असं आडवं किसून घ्यायचं. ओके. म्हणजे गोल आडवं किसायचं. म्हणजे हे आपल्याला व्हाईट आहे ना हे घ्यायचं नाही. वाईट भाग नाही घ्यायचा आतला. हे असं किसून घ्यायचं. नाही तर गाजर किसायला घेतला की माणसाने काय करतात, पुरे गाजर किसून घेतात. ते त्याचं तसं आतलं घ्यायचं काय बाहेरचं घ्यायचं ते कळत नाही ना, पूर्ण गाजर किसून घेतो. आणि आपण म्हणजे एवढं असं आपल्याला सफेद दिसेपर्यंत आपण किसून घ्यायचं. ते दाखवा म्हणजे काय घ्यायचं नाही तर. हे व्हाईट आहे ना, हे असं घ्यायचं नाही. असं हे म्हणजे लाल आहे ना तोपर्यंत आपण किसून घ्यायचं. मग त्याच्यानंतर हा छोटा गाजर आहे ना बारीक, मग त्याच्यामध्ये व्हाईटपणा कमी असतो. तो आपण डायरेक्ट असं तो आपण straight हे असं स्ट्रेटली गोल असं आपण किसून घ्यायचं आपण. हा. गाजरामधली अजून एक आपल्याला खूप माहिती पडली की गाजरामध्ये कसं काय घ्यायचं आणि म्हणजे काय हलवा नाही अजून घ्यायचं. कसा चविष्ट लागेल आपल्याला. आता कढई गरम झालेली आहे थोडी. मग आपण हा सगळा पीस म्हणजे ते न तेल न तूप टाकतं ना. न तेल आणि न तूप टाकताना आपण तो थोडा 5 ते 7 मिनिटं गरम करून घ्यायचं. म्हणजे चांगला फ्राय करून फ्राय घ्यायचा करून घ्यायचा. म्हणजे बिना त्यामुळे तुपाचा. कलर तसाच राहतो गाजराचा लाल. आणि जे वाजवी वगैरे येतो ना असं कडवसर वगैरे असं उघरट वगैरे. हा उघरट वगैरे तो निघून जातो. दिल चल हलवा बनवायला. होय दिल. आता इथे आपली सर्व सबस्क्रायबर सर्व व्ह्युअर्स ना आपला गाजरचा हलवा तर बघतीलच, पण त्यांना हे पण जाणून घ्यायचं की तुम्ही सिस्टर कसे, तुमचं नातं कसं, तुम्ही मम्मीला कसे ओळखता, तुम्ही मम्मीच्या किती क्लोज आहात, हे सर्व आम्हाला जरा सांगा. आता ती माझी मावशी सांगेल. सांग गं मावशी. नाही, मावशी तर रोज म्हणते. मावशीचा चॅनल आहे. मावशी तर पण बोलतात मला. हा. आता मी सांगते. हम्म. माझी आई मावशीची मोठी बहीण, सख्या मोठ्या काकांची मुलगी. पण असं नातं आहे की नाही, ते सगळ्यांना चुलत म्हणतात. पण तसं नाही. माझी आई मोठी आहे ना तर तिला मोठी म्हणूनच ते लोक सांगतात. कधी लग्नाला, कधी कुठल्या प्रोग्रामला, कधी एकत्र असं कुठे पण फंक्शनला गेले की सरळ सांगणार ही आमची मोठी बहीण आणि तिच्या वाटचे या आम्ही. असं म्हणजे असं आहे एकत्र नातं. म्हणजे असं म्हणजे चुलत असं नातं नाहीये. आणि त्या सख्यासारखं. आता तुम्हाला मी एक सांगतो की मला मम्मीने ना स्टोरी सांगितली होती, म्हणजे एका माझ्या बहिणीची. म्हणजे ते मम्मीच्या खूप क्लोज होते आणि ते नेहमी मम्मी म्हणायची की जरी काय झालं ना की ती म्हणजे यायचीच, ती म्हणजे तुम्ही. मीच यायची त्यावेळेला. माझं लग्न पण नशिबाने म्हणजे भांडूप मध्येच आणि माझी मावशी कांजूर मध्ये. लग्नाच्या अगोदर सुद्धा मी यायची. पण मला खूप म्हणजे जेव्हा माझं लग्न ठरलं ना भांडूप मध्ये, तर तेव्हा मला खूप आनंद झाला एका गोष्टीचा की माझी मावशी एक स्टेशन जवळ आहे. म्हणजे माझ्या जवळ आहे. म्हणजे मला तिच्याकडे जाता येईल. आणि मम्मी रोज तुमची तारीफ करत बसायची. म्हणून स्पेशली बोललो बघूया तरी ताई कशी आहे बोललो. मग त्यानंतर पण एका दिवशी असाच मला फोन आला माझ्या मावशीचा की माझ्या मुलीचं लग्न ठरलं म्हणून. आणि त्या लग्नामध्ये माझं परत त्यांच्याशी परत संबंध जुळून आले, परत पहिल्यासारखे. आता इथे आपल्याला बरोबर 3.5 मिनिटं झालेत. आता एवढं झालं ना आपला हलवा. 5 मिनिटं तरी घेऊया म्हणजे जरा चांगला सुकू दे. कलर येत चाललाय त्याला, कलर येत पिंक कलर होत चाललाय त्याचा. आता शुभांगी कीर ह्यांना तर ओळखतात चॅनल मध्ये.
पण तुम्ही पर्सनली मम्मीला कसे म्हणजे किती ओळखता? मी लहानापासूनच ओळखते, म्हणजे जसं लहानापासून म्हणजे तसं लहानापासून नाही, म्हणजे वयाच्या मी म्हणजे लहानपणापासून माझ्या मावश्या आहेत इतक्या. 12-15 वर्षाची. हा मग म्हणजे माझ्या मावश्या एवढ्या आहेत, पण मावशीला असं मी जवळून मी 18 वर्षांनी वयाच्या 18 वर्षापासून मी ओळखायला लागली. ते पण मावशी आमच्याकडे मुंबईला आली त्याच्यानंतर मला मावशी त्या वर्षी गावालाच घेऊन गेली. म्हणजे आणखीन आमचे जास्त त्यावेळेपासून मला मावशी माझी म्हणजे मावशी अशी नाही पण माझी ती फ्रेंड, म्हणजे असं फ्रेंड सारखं मैत्रिणीसारखं आम्ही राहायला लागलो. मग मी लग्नाच्या अगोदर तिच्याबरोबर गावाला वगैरे राहू लागली. मग लग्न आल्यावर परत म्हणजे इकडे आली. लग्नाच्या अगोदर पण मी तिला गावाला घेऊन गेले, म्हणजे तिच्या आजोळी. म्हणजे माझं घर माहेरचं घर आहे ना ते तिचं आजोळ आहे, म्हणजे आईचं माहेर म्हणजे आजोळ मामाचं घर. तेव्हा मी तिला घेऊन गेले आमच्या घरी आणि त्याच्यापासून ती जास्त आमची मैत्री वाढली. म्हणजे भाची आणि मावशीचं नातं नाही पण आम्ही एकदम म्हणजे फ्रेंड्स, म्हणजे असं फ्रेंड मधून असं मैत्री आमची वाढली जास्त. आणि त्याच्यानंतर माझं लग्न झालं, मी पण आली मुंबईला, ती पण मुंबईलाच होती. आणि त्याच्यानंतर ती यायला लागली. मग माझं लग्न झाल्यावर बरोबर ना? हो, तू यायला लागली आणि त्याच्यानंतर खूप म्हणजे 2-3 वर्षांनी तुझं लग्न झालं. 2-3 वर्षांनी माझं 2-3 वर्षांनी हिचं लग्न झालं आणि ही पण आली माझ्या जवळ भांडुपला. मला खूप आनंद झाला त्यावेळेला की मला मावशी जवळच भेटली म्हणून. इथे आपल्याला बरोबर 6 मिनिटं झाली. 6 मिनिटं आली ना. आता मी याच्यामध्ये 3 चमचे तूप टाकते, म्हणजे का म्हणजे नंतर नाही टाकलं तरी हरकत नाही. आता तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो. आता ह्याला आपल्याला किती वेळ ठेवायचं? आता थोडस बारीक करते मी. आतापर्यंत फुल गॅस होता ना? आतापर्यंत फुल गॅस होता, आता थोडं बारीक करते मी. तुम्ही म्हणजे तुम्ही असं बोलू शकता मम्मीचे एक फ्रेंड पण आहात ना? फ्रेंड पण आहे. हा, तर तुमच्या गावच्या आठवणी सांगा जरा, फ्रेंड म्हणून लहानपणापासून किंवा गावातल्या. गावच्या आठवणी म्हणजे कसा, म्हणजे जशी मी बोलली ना तुम्हाला मगाशी, मी 18 वर्षानंतरच मावशी बरोबर ओळख झाली. मग त्यानंतर मी मावशी बरोबर गावाला गेले. मग गावाला पण आम्ही म्हणजे असं खूप म्हणजे असं, आता ती मुंबईची आणि मी गावची म्हटल्यावर तिला विहिरीवरून पाणी आणताना येत होतं, पण ती घरातलं काम करायची. सकाळी सकाळी ना रात्रीचा भात उरायचा, तो ती पहिला फोडणीचा भात करायची. तो आमच्या आईला पण खूप आवडायचा आहे ना. विहिरीवर पाणी आणायचं म्हणजे कसं, म्हणजे डोंगरावर राहायचे. माझं आजोळाचं घर आहे ना डोंगरावर, आणि मग ते आजीला पण माझ्या असं वाटायचं की पडली तर आता आली राहायला, काही मोडून घेतला तर मला माझी मुलगी काय म्हणेल असं. त्यामुळे मला म्हणजे द्यायचीच नाही, पाणी वगैरे भरायला आम्ही द्यायची नाही. मग ती घरातलं काम सगळं करायची तेव्हा पण. पहिल्या प्रथम आधी पहिला रात्रीचा भात बघितला आणि म्हणते मी फोडणीचा भात करू, तर आम्ही तो भात आहे ना कोंबडीला घालायची. म्हणजे आम्हाला वेळच नसायचा ना भात बनवायला, फोडणीचा वगैरे कसा मसाला भात करायचा, वेळ नसायचा तर आमची आई कोंबड्यांना फेकून द्यायची. पण हिने तेव्हा ट्राय केली, ती फोडणीचा भात केला आणि आम्हाला खायला दिला. एवढं बरं वाटलं ना की आमच्या आईला पण वाटलं ना, म्हणाली रोज कर. थोडं आता हे माझं झालंय इथे. आता मी याच्यामध्ये दूध टाकणार साई सकट. तूप टाकून आपल्याला 3 मिनिटं झाली. 2-3 मिनिटं झाली. 2-3 मिनिटं झाली, बस झालं तेवढं. आता मी ह्याच्यामध्ये हे साई सकट घ्यायचं, कारण आपले मावा नाही ना. मावा नाही. हा, मापाने घेऊ का? नाही ते आता तुला पाहिजे ते. हा, मला पाहिजे तर मी सांगते त्यांना किती. बोटाने मला आता हे 1 लिटर दूध आहे. हा, आणि 1 लिटर आणि हे आपण हे हलवा म्हणजे गाजर आहे ना आपण हे फ्राय केलेला, त्याचा असं वरपर्यंत आपण घ्यायचं मापाने. म्हणजे टेन्शन नको, आपल्या लेवलच्या वरती घ्यायचं. लेवलच्या हा एवढं घ्यायचं. ती साई वगैरे त्याच्यामध्ये टाकायची, कारण मावा नाही ना आपल्याकडे म्हणून. मग आता हा आपण शिजवायचा दुधामध्ये चांगला बऱ्यापैकी. ते ड्रायफ्रूट टाकायचे त्याच्यामध्ये, कारण एकदम नरम होणार शिजून. गाजर बरोबर ड्रायफ्रूट पण शिजून घे. आता थोडा फास्ट गॅस करून त्याला शिजवायचं. किती वेळ ठेवायचा आपल्याला तो? आता थोडा सुकेपर्यंत शिजला पाहिजे. सुकला सुरुवातीपासून आता 10 मिनिटं झाली. 10 मिनिटं आता सुकेपर्यंत. तर बघूया सुकायला इथून किती वेळ लागतो फास्ट गॅसवर ना. आता तू परत काहीतरी विचारत होता ना तिला? हो, एक प्रश्न विचारतो तुम्हाला परत मी. काहीतरी मजा मस्ती काहीतरी कशी केली असेल तुम्ही तुमच्या वेळी तेव्हा दोघांनी? हा, खूप मजा केली. म्हणजे कसं मावशी मला नेहमी
म्हणजे काजूचं सीझन असायचं ना तेव्हा मला जेव्हा गावाला घेऊन जायची तेव्हा काजूचं सीझन असायचं. तेव्हा मला मावशी काजू आणायला सांगायचं जाऊया, जवळ आहे. मग ते खूप लांब असायचं, म्हणजे असं चढलो एकदम चढू म्हणजे चढणी चढून डोंगरावरच असायचं. मग आम्ही जायचो काजूच्या तिला सांगायचं तर जरा बस, हा. आणि जरा मग बस, नंतर म्हणजे पहिल्यांदाच ते दिसायचं जवळ ना. आहे. हा. आणि मग काजूच्या झाडाखाली आम्ही जायचो, तर मला काय एवढं दिसायचं ना काजू. आता मावशीची खूपच होती ना, म्हणजे त्यांना माहिती ना गावच्या लोकांना की कसे काजू भेटतात, कसे मी कुठे पडलेत कुठे. मग मावशी माहिती घे आता एक काठी मग, आणि हे सगळे काजूची पानं पडली आहेत ना ती एक एक अशी वर करत राहा, बघ तुला काजू भेटतात की नाही. आणि खरंच एवढे काजू भेटायचे ना, तर मी तर मग म्हणायची मावशी थांब, अजून भेटतायत म्हणून. म्हणजे ते असं समोर दिसायचं नाही, झाडाची पानं वरती पडून राहायची ना, तर पत्र्याखाली त्या पानांखाली ती काजूच्या त्या बिया असायच्या. आणि इथे ना तपकल घालून बसली हा. काजू काढायला ते पत्र्याखालचे. एवढे भेटायचे ना की खूपच. मग मी मावशीला आम्ही नेहमी बोलायचं आपलं काम झालं ना चल आपण काजू आणायला जाऊया म्हणून. मजा यायची का तेव्हा? मजा यायची, खूप मजा यायची. परत सामान आणायला पण आम्ही गेलो तरी पण खूप मजा यायची. आम्ही सगळे बंकस करत, हसी मजा करत, मग सामान घेऊन येताना मग मावशी खायला घ्यायची चणे, शेंगदाणे. म्हणजे भूक नाही लागायची. मग ते खात पण आम्ही यायचो. खूप म्हणजे खूपच मजा. आमचे ते दिवसच खूप चांगले. म्हणजे मावशी आम्ही मैत्रिणी म्हणजे एकाच वयाच्या आहेत ना आम्ही झालेले तेव्हा, त्यामुळे. आता हा क्वेश्चन तुम्हा दोघांना पण आणि सर्व बघणाऱ्या पण विचारतो मी. काय? अशी किती माणसं असतील ना, हे तर तुमच्या बालपणीचे तुम्ही आठवणी काढतात. मावशी तर आणि भाची, हा. म्हणजे असे कोण आहेत का तुमच्यामध्ये? ते नाही, रिलेशन काही असू दे, हा. पण तुमच्या विलेज गावातली गोष्ट, आता माणसं इकडे तिकडे होतात, तर तुम्हाला कसं वाटतं ते आत्ता आणि त्या ह्याच्यामध्ये फरक? आणि तुम्हाला परत ती लाईफ आम्ही एकत्र आलो की आम्हाला आठवण येते ना. हा जरी आता म्हणजे खूप काही दिवसांनी म्हणा खूप महिन्यांनी आलो ना तरी आम्हाला त्या गोष्टी पहिल्या आठवतात. आणि लहानपणी. एक माझं मावशीचं वैशिष्ट्य मी सांगते, हे तर आता तिने हे जेवण तर करतेच ती, पण एक मावशीचं एक वैशिष्ट्य, माझी मावशी पहिली हे शिवणकाम करायची. टेलर हा मोठी, म्हणजे त्यांच्या गावामध्ये कोणच नाही, म्हणजे 4 गाव सोडून होते म्हटलं ना तरी टेलर म्हणजे माझी मावशीच होती. पण अशी माझी मावशी होती ना की आताच्या टेलर लोकांना माप लागतात घ्यायला, बरोबर आहे की नाही, मेजरमेंट घेऊन ते सुद्धा ब्लाऊज बरोबर नाही होत. पण माझी मावशी अशी होती ना की ती दिसताच नाही, द्यायचे माप. पण त्यासाठी असा एक किस्सा घडला एक वेळेला. एक मुलगी आली होती, तिचं लग्न ठरलेलं होतं. 4-5 दिवसांनी काय होतं, गावी कशा गरीब मुली असतात, गरिबांचीच मुलगी होती ती, शेतीची कामं अशी करतात ना, तशी ती मुलगी होती. तर ती बोलली अगं मी आणलं नाही ब्लाऊज. तर मावशी होतं तुला काय करायचंय ब्लाऊज मापाचं, तू थांब मी बरोबर तुझं हे करते, तू फक्त ब्लाऊज ठेवून जा. मग मावशीला प्रश्न केला, मावशी असं कसं ग, तू असं कसं तिचं ब्लाऊज शिवाय माप भल्या टेलरांना माप लागतात, तू बघ मी कशी शिवते ती. मग ती मुलगी आली थोड्या दिवसांनी, 4 दिवसांनी आली ब्लाऊज न्यायला. मग तिला मावशीने घालून बघितलं ब्लाऊज, म्हणजे आमच्याकडे. मग ते एकदम परफेक्ट झालं. मी मावशीला कामालाच केली आणि मावशीला भीतीच लागली. मावशीला बोलले अरे बापरे, एवढं टेलर नाही करू शकत एवढं तू. म्हणजे ही माझ्या मावशीच्या हातामध्ये आणि नजरेमध्ये कला आहे ना, ती मी तुम्हाला आज सांगते. म्हणजे हे तर बनवतेच एवढं भारी भारी सर्व. बरोबर, हे सर्व तुम्ही सांगू शकता कारण तुम्ही एक्सपिरियन्स पर्सनली केलाय. कारण मी सुद्धा बघितलंय मम्मीची टेलरिंग. भरपूर म्हणजे असं माझं सुद्धा तसंच केलं. माझं माप नव्हतं, तिने मला नजरेवरच बघून माझे ब्लाऊज शिवले. कलरचा मला बोली तुझं मी माप नाही घेत, मी फक्त तुझं ब्लाऊज शिवते, बघ तुला होतं की नाही. आणि तसं तिने मला जसं पाहिजे तसं शिवलं तिने आणि एकदम परफेक्ट झाला. हो, मम्मी टेलर पण एकदम बेस्ट आहे. अजून काय मजा गोष्टी तुम्ही केली आहेत का? हा, एकदा काय झालं आम्ही तेव्हा कसं रात्रीला सगळ्या बऱ्यापैकी रत्नागिरी भागाच्या लोकांना आता रेसिपी जे बघतात, बरोबर आहे की नाही, मावशीची, तर ते काही रत्नागिरीची पण लोक असतील त्यामध्ये, त्यांना माहिती असेल की हातीच गावाला उरूस भरतो. हो बरोबर. हा, तर त्या उरसाला म्हणजे कसं रात्रीच जायचं असतं. बाबर शेखचा उरूस रात्रीच जायचं. ते सुद्धा तसंच, जसं आम्ही सामनाला जातो ना तसंच रात्रीचं चांदण्यांच्या आणि चांदोबाच्या प्रकाशामध्ये आम्ही जायचो एवढ्या रात्रीचं. आणि ते पण रात्री 10-10:30 आपण बाहेर पडायचो. कारण तिथे जो प्रोग्राम एक व्हायचा ना बाबर शेखच्या देवळाच्या इथे, तो 2ला चालू व्हायचा. ते बघण्यासाठी आम्ही रात्रीचं सगळं म्हणजे जायचं. आणि देव पण असं आहे ना खूप पावणारा म्हणून खूप श्रद्धा पण आहे. तर त्या आम्ही जत्रेला पहिला गेलो. ते जो म्हणजे चालू व्हायचा होता प्रोग्राम ना, त्याच्या अगोदर आम्ही जत्रा फिरवली. मावशी बोली चल आपण फिरू.
घ्या. तर असा एक क्षण आलं तर तुम्हाला माहितीच असेल काही लोक जत्रेमध्ये कधी छेडछाड करतात, बरोबर आहे की नाही. मग त्यावेळेला माझी मावशी, दुसरी गुलाब मावशी, बाय मावशी, अशा आम्ही चौघी पण गेलेलो. मामा पण होते पण लांब होते, ते मामा मित्रांबरोबर आपले होते. मग आम्ही आपल्या बांगड्या बघतोय, जसं सगळ्या गोष्टी बघतोय जत्रेच्या. तर एकाने ते नाही असं म्हणजे असं मारलं ना पाठीमागे, म्हणजे मला पण मारलं आणि माझ्या मावशीला पण मारलं. धक्काबुक्की करतात ना, तसं मारला लागला धक्का लागला, मारलं. हा म्हणजे मावशांचा माझ्या तिन्ही पण जीव माझ्यावर. मग त्यांना ते सहन न झालं. ती बोलते हा माझी गुलाब मावशी काय मारली, हा हो मला पण लागलं. तिला एवढा राग आला ना तर तिने काय केलं, बॅटरी हातात होती ना, बॅटरी रागाने तिने असं जाऊन बरोबर ज्याचा हात, त्यांची साखळी चाललेली होती सगळ्यांची खांद्यावर, ज्याचा हात खाली होता ना त्याच्या असं डोक्यात घातलं ना बसलं. हा सीन मला खूप भारी वाटला. म्हणजे असं म्हणजे खूप छान वाटलं मला की कारण तिने बरोबर टपून म्हणजे 4 पैकी कोणी मारलं असावं हे तिला अंदाज झाला. तिने अचूक बॅटरी त्याच्या डोक्यावर, पण त्या चौघांनी पण एकाने सुद्धा पाठी वाहून बघितलं नाही. हा एक म्हणजे किस्सा मजेदार होता त्यावेळेला. हसून हसून ते किती हे झालं. आणि थोडा आता कमेंट करून सांगा कोणाच्या डोक्यात लागली आहे ती. ते सांगू शकत नाही. नाही बघणाऱ्या बघत असतील तर. हा मग तो ज्याचा हात खाली होता ना, ज्याचं म्हणजे 4 जण एकामेकाच्या खांद्यावर हात ठेवून होते, पण एक खाली होता एकाचा हात, दुसऱ्या नंबरचा. 4 होती ना, दुसऱ्या नंबरचा हात खाली होता. ते माझ्या पूर्ण लक्षात आहे. मग त्याच्यात मारले. नाही ते पण बघत असतील ना आता आपल्याला. मग बघू दे, त्यांना चांगलं आहे ना, म्हणतील तरी की ही आठवण ठेवली आहे म्हणून. किती वर्ष झाली. हो किती वर्ष झाली. तेव्हा मी सांगते की खूप माझी गुलाब मावशी धडाडी आहे एकदम. असं मी तिच्याबद्दल पण तिच्या स्वभावाबद्दल सांगते. गुलाब मावशी म्हणजे मम्मीची छोटी बहीण आहे ना. हा गुलाब मावशी. आता हे आपलं 10 मिनिटं झाली आपल्याला पूर्ण. हा दूध आटलंय. आता आपण त्याला साखर टाकायची, मग थोडं पाणी सुटेल ना. सुरुवातीपासून म्हणजे भाजेपासून आपल्याला 20 मिनिटं झाली. 20 मिनिटं झाली. तू डबा काढशी 1 कप. हा 1 कप मी साखर टाकली. अर्धा चमचा वेलची अर्धा पावडर. चमचा. हा अजून मावशी आणि भाचीच्या काय पूर्वीच्या आठवणी आहेत का फनी मजेदार? गोष्टी वगैरे सांगायची मस्तपैकी छान छान घडलेल्या स्टोऱ्या. जास्त भूताच्या खूप सांगायची. मला भीती वाटायची ना, मी घाबरायची अंधारात जायला. मग मावशी मला खूप गोष्टी सांगायची का मला मन धाडस करायला. मग नंतर सांगायचं असं काय नसतं ग, असं काय नाही. आणि खरंच मी तिथे गेल्यापासून खूप धाडसी झालेली. नाही तर पहिल्यांदा मी गावाला पण, माझ्या गावाला जरी गेली ना, माझं गाव पावस गणपती मुळे होतं माहेरचं, आणि सासरचं चिंचकरी, रत्नागिरी चिंचकरी. मग त्यानंतर म्हणजे माझी भीतीच कमी झाली मावशीमुळे. नाहीतर म्हणजे थोड्याशा अंधारात पण मला एवढी भीती वाटायची ना बाहेर की मला असं वाटायचं काय म्हणजे असं हे असायचं. मग पण मावशीमुळे मला गावाला कसं अंगणात बसायचं आणि काय विसरला तर परत आणायला जायचं ना, तशी जायची नाही जायची. मला खूप भीती वाटायची. ग्लास आणजा व्हायचं तर ती घाबरायची. सावलीला तुझ्या घाबरायची मी. म्हणजे मला असं वाटायचं काहीतरी आहेच म्हणून असं. भीती खूप भीती वाटायची. पण माझ्या आजोळी गेल्यापासून माझी सर्व भीती. मेन म्हणजे मी वांग्याची भाजी खायची नाही, ती सुद्धा माझ्या मावशीमुळे मी खायला लागली. अजिबात मी वांग घ्यायचीच नाही ताटामध्ये. तेव्हा 18 वर्षाची होती तरी पण माझ्या मावशीमुळे मी वांग्याची भाजी खायला शिकली. हा सर्व काम करायला शिकली. मी जाणून बुजून त्या दोघांचं कन्व्हर्सेशन सांगितलं कारण मम्मीच्या माणसं क्लोज आहेत. ते मला ना एवढ्या वेळेत ना म्हणजे भेटत नव्हती की क्लोज माणसं कुठे गेले मम्मीची. तर आज तुम्ही भेटलात ना म्हणून मी सर्व तुम्हाला प्रश्न विचारले. कारण सर्व व्ह्युअर्सला पण माहिती पडते की मम्मीचे कोण कोण माणसं किती किती क्लोज आहेत. आणि तुम्ही तर म्हणजे लहानपणापासून मम्मीच्या क्लोज आहेत ना. आता तुम्हाला दोघांना अजून एक प्रश्न विचारतो. तुम्ही तर म्हणाला आलाय प्रश्न विचारतो. प्रश्न विचारल्याचे उत्तर पण भेटत नाही आणि खूपही पण माहिती नाही पडत. आता एक प्रश्न विचारतो. तुम्ही दोघं आता मुंबईकर, तर तुम्हाला असं वाटत नाही की परत पूर्वीच्या काळात जाऊन आपली ती लाईफ असावी गावातली? तुला वाटतं मावशी? वाटतं पण तर काय करणार. मला पण असं वाटतं की दोघींना असा एक वेळा योग असं यावं की मला परत आजोळी जाऊन मला 8 दिवस तरी राहून आम्हाला ती मजा घेता यावी म्हणून. बघा हे जमवायला मग तुम्ही 8 दिवस सुट्टी काढून जावा.
पत्याऱ्यामधले काजू गोळा करायचे आणि त्यात पत्यारी जमा करायची आणि त्याच्यामध्ये ते काजू भाजायचे. आणि हिला फोडून द्यायचे आणि ही आयती खाणार. फोडायला चांगले हात काळे काळे होतात. होतात कारण भीती होती ना हाताला तेल लागले की हात हे होत म्हणजे काहीतरी म्हणतात ना त्याचा चीक लागतो चीक ना. लागला की लागतो. जखम होते. जखम होते. ती मी घाबरायची ती मला मावशी द्यायची मला करून भरपूर पाहिजे. हे तुमच्या आठवणीने एकदम प्रेम म्हणजे मावशीच नाही मी परत व्यक्त करून सांगते की माझी एकदम म्हणजे म्हणतात ना एकदम खास. हा म्हणजे मला शब्दात बोलू शकत नाही एवढं काही आहे पहिल्यापासून. मला सगळी घरची सुद्धा माझी भावंड म्हणतात तर तुझी मावशी शुभा मावशी सरळ बोलतात. तुम्हाला परत मी प्रश्न विचारतो. मम्मी तुमच्याशी खूप क्लोज आहेत ना? हो. तर पहिल्यांदा मम्मीचा जेव्हा व्हिडिओ बघितला तुम्ही तेव्हा तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही काय रिॲक्शन दिलं त्याच्यावरती? आणि खूप छान भारी वाटलं मला एकदम म्हणजे मला असं वाटलं बघ माझी मावशी एकदम गावची हा काय म्हणजे एवढं ती कशी करू शकली. आणि तर मला तिचं कलाकार माहितीच होतं ती म्हणजे एवढं कपडे शिवते बिना म्हणजे कोणाचं बिना म्हणजे माप नसताना सुद्धा तर ती तर हे ती कसं करू म्हणजे ती करू शकते असं वाटलेलंच मला. पण हे तर जेवण आहे. हा जेवण आहे पण तरी सुद्धा एवढे प्रकार करणं म्हणजे. आणि लहानपणापासून मम्मी जेवणात चांगली होती का? हा छान बनवायची जेवण वगैरे सगळं ती तिच्या हाताला टेस्टच कलाच आहे ना. तिला लहानापासून तिने प्रत्येक गोष्ट म्हणतात ना काय असं म्हणतात ना हात लावेल तिथे म्हणतात अशी एक म्हण आहे बघा त्याला मला हे जमत नाही बोलायला. हा तसं मावशीच आहे आमच्या म्हणजे काय म्हणजे असं तिने आता ठरवलं ना हे मी करणार तर ती करायचीच म्हणजे असं म्हणायची नाही चल बघूया होतं की नाही ते पण ट्राय करून बघायला काय नाही करत कधीच नाही. ना अशी करायचीच नाही. माझी भावंड सुद्धा बोलतात म्हणजे मला बोलतात तुझी शुभा मावशीच आहे म्हणून म्हणजे असं प्रत्येक वेळेला मी शुभा मावशीचं हे करते ना ते म्हणतात. त्यांना पण आवडते माझ्या भावंडांना पण आवडते शुभा मावशी म्हणजे असं सगळ्यांचीच आवडीची आहे. पण काय माझा भाऊ म्हणजे येतात माझी भावंड पण कधी आली की माझा भाऊ आई मावशीला भेटायला येतात. आणि तू ह्यांच्याबद्दल मला नाही सांगितलेलं मम्मी म्हणून मी ह्यांना भेटायला एवढा उत्सुक झालो ना की तू नाही सांगायचे की तू नेहमी हे आपल्याकडे याचे हेल्प करायचे ते जरा सांग. नाही मला काहीच प्रॉब्लेम असेल ना तर मी लगेच तिला बोलवायची फोन करायची. तेव्हा पीसी होते ना तर मी 1 रुपया टाकायची फोन मध्ये आणि फोन करायची मला इथे प्रॉब्लेम झालाय तर ती लगेच इथे फोन ठेवायची कोठी की ती लगेच यायची तुला हेल्प करायला. हेल्प करायची आणि सर्व माझं काय असेल ते काम करायची आणि निघून जायची. असं मला प्रत्येक महिन्यातून 15 दिवसाला अशी ती यायची. म्हणून मला स्पेशली तुम्हाला भेटायला वाटलं. हे मम्मीने जरी आता जरा इकडे सांगितलं पण मला मम्मीने जेव्हा सुरुवातीला सांगितलं होतं ना म्हणजे अशी एक आहे व्यक्ती जिने मला खूप मदत केली म्हणजे तुमची पण तारीफ खूप करत होती ती मम्मी. म्हणून बोललं जरा भेटूया आपल्या ताईला बघूया. असं रिलेशनशिप आणि असे असतात पास्ट मेमरीज है ना. जरी लांब असले भेटू नाही शकले तरी मनात असतं ना शेवटी कधीतरी भेटू आपण. जाऊया का गावी काजू गोळा करायला? येईल वेळ आपली आहे ना आल्यावर जाऊच. येणार वेळ आल्याशिवाय राहते. आता तुमची ड्रीम काय आहे? मी तुम्हाला काय विचारलं पास्ट मध्ये तुम्ही काय करा तुम्ही म्हणालात ना की काजू जमा करायला. असे बघणाऱ्यांचे पण किती मम्मी विशेष असतील ना. वयाचे 50 क्रॉस झाले 40 क्रॉस झाले 60 क्रॉस झाले की माणसानं आपल्याला सर्व सोडून फॅमिलीच्या पाठी लागतात बरोबर ना. पण तुमचे काय तुमचे ड्रीम्स कुठे गेले? तर हे आमच्या मुलांना पण समजलं पाहिजे की आई वडिलांचे पण काहीतरी ड्रीम्स असतील. मला जमलं ना तर तुम्हाला दोघांना बाकीचे आम्ही सांभाळलो तुम्हाला दोघांना ना काजू आणायला पाठवतो आम्ही. जाल का? जाऊ आम्ही जाऊ पण आता सध्या पाय दुखत पण जाऊ आम्ही. काय होतं सध्या काय होतंय? पाय दुखतात तेव्हा पाय दुखत होते काय विचार काजू जमा करायला ना पाय दुखले तरी खाली बसून. आता तुम्हाला सांगू तुम्ही जेव्हा काजू गोळा करायला जाल ना तर पाय दुखायचे बाजूला राहतील. तुम्ही त्या एन्जॉयमेंट म्हणजे तुम्ही त्या खुशीमध्ये त्या काजू गोळा करत बरोबर आहे. असे तुमचे पण कोणते ड्रीम असतील तर जरा आम्हाला कमेंट मध्ये सांगा. कारण मम्मी जसे वय वाढत जातो ना माणूस सर्व पहिले आठवणी येत राहतात. हा आणि सर्व विषय सोडून आपल्या फॅमिलीच्या म्हणजे मुलांच्या पाठी किंवा त्यांच्या फ्युचरच्या पाठी राहतात. स्वतःचं सर्व नेग्लेक्ट करून टाकतात बरोबर ना. झालं ना ऑलमोस्ट आपलं. सुकलं आता हे नंतर बंद केल्यावर पाणी सगळं आटलं. जरा थंड झालं की ते व्यवस्थित होईल. नाही तर काय माहिती सुका सुका होईल ना. तर इकडे भाजण्यापासून आपल्याला अर्धा तास लागला. मग गाजर चालू आपण बोलतोय माणसं पाणी जातं हे असं शिजवण्यासाठी वेळ जातो ना माणसं कुकरला लावतात. पण ह्याच्यात जो टेस्ट आहे ना ते कुकरला टेस्ट नाही. बरोबर राईट आहे. कुकर मध्ये थोडी टेस्ट कमी होते.
आपलं गाजर हलवा तयार आता जरा असं उघडत ठेवायचं का झाकायचं आपल्याला? आता होऊ दे ना, उघडच खाऊ. उघडत आपण 5 मिनिटं ठेवूया का? 5 मिनिट. तुम्ही सुरुवातीला घाबरत होतात ना शूटिंगला? सगळी जरा घाबरतात ना. आता कसं वाटतं? आईली बा एकटी किती घाबरती, नंतर नाही घाबरली. बघितलं. ती घाबरत होती? हा पहिली घाबरली ना, तर पोपटा वाटली होती. आता डिफिकल्ट आहे का? कठीण वाटलं शूटिंग? आता नाही वाटला, पण मला अगोदर मावशी किती 1 वर्ष सांगते ये म्हणून मी शूटिंग करते, मला खूप भीती वाटते. मी काहीतरी बहाणा सांगायची. मी आता पण ते जातच होते, जाता पण ते स्वतःच बोलले गाजरचा हलवा. मी बोललं जरा असं करूया आपण. बघ घेतलं त्यांना शूट मध्ये. आलेली मला भेटायला खास, आणि पप्पूने आणलं गाजर ज्यूस साठी. ज्यूस करता करता मशीन बिघडली. आता गाजर करायचे काय? बघ गाजरचं थोडे पण नाही, 3 किलो गाजर. 3 किलो आणले ज्यूस बनवायला मी सर्व. पण त्यातले अर्धेच घेतले. त्यातले अर्धे घेतले, आम्ही अर्धे आहेत. तर आता हलवा खाऊया आपण. चला, आता आपली रेसिपी रेडी आहे. मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते. आपला गाजरचा हलवा एकदम रेडी आहे. आता आपण टेस्ट करूया. चला सर्वांनी टेस्ट करा. माझ्या ताईने बनवला बोल. बघा माझ्या ताईने बनवलंय. तुला कसं वाटलं अथर्व? खूप मस्त आहे. मस्त आहे. कसं वाटलं मी? मस्त एकदम थीर, म्हणजे बोलतात एकदम मलाई सारखं वाटतं. असं वाटतं की मावा वापरला त्याच्यात, आणि व्यवस्थित शिजला पण आहे. कुकरच्याला वेगळी चव लागते आणि असं बनवलेला वेगळी चव लागते. आणि गरम गरम खाल्लं तर अजून मजा येते. बनवलाय असं तुम्ही पण बनवा. आणि माझी भाची आहे